स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे आरक्षण नुकतेच जाहीर झालेले आहे। महायुतीचं पारडं हे महाविकास आघाडीच्या तुलनेत बऱ्याच अंशी जड असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे। नवीन जे उमेदवार आहेत ते प्रामुख्याने यामध्ये पाहायला मिळणार आहेत, जे आरोग्य, वीज यासह अन्य प्रश्न हे गेली अनेक वर्ष जैसे ते आहेत। बऱ्याच वेळा असं होतं की इथला पेशंट जिल्ह्याला पाठवला जातो, जिल्ह्याला रेफर केल्यानंतर 2 दिवस तिकडे पेशंट थांबून त्याची परिस्थिती अजून गंभीर झाली की जिल्ह्यातनं पण परत तो बांबोळीलाच पाठवला जातो। ती बांबोळी वारी ठरलेलीच आहे। त्यामुळे यावर्षीच्या जाहीरनाम्यात हेच प्रश्न पुन्हा येतील। स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे आरक्षण नुकतेच जाहीर झालेले आहे। नगर परिषद निवडणुकीचे जे प्रभागनिहाय नगराध्यक्षासहित प्रभागनिहाय आरक्षण होतं ते सुद्धा नुकतेच जाहीर झालेलं आहे। त्यामुळे इच्छुकांची आता मोर्चे बांधण्याला सुरुवात झालेली आहे। आपण आता आलो आहोत सावंतवाडीमध्ये। सावंतवाडी नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समिती या तीनही निवडणुकीच्या बाबतीत सावंतवाडीचे चित्र काय आहे याबाबत आपले इथले सावंतवाडीचे प्रतिनिधी विनायक गावस आपल्यासोबत आहेत। विनायक, निवडणुकीचा बिगुल वाजला म्हणायला हरकत नाही, आरक्षण पडलेले आहे। काय सावंतवाडी, सुरुवातीला आपण सावंतवाडी नगर परिषदेचं आपण याबाबत चित्र बोलणार आहोत। नगर परिषदेचं चित्र काय आहे, एकंदरीत शहरात राजकीय परिस्थिती कशा पद्धतीची आहे? निश्चितपणे जवळपास 4 वर्षांनी नगर परिषदेची ही निवडणूक लागते। 4 वर्ष प्रशासक इथे होता आणि लोकांची म्हणजे उत्सुकता होती लोकांनी की कधी एकदा निवडणुका लागत आहेत, कारण प्रशासकीय राजवटीत अनेक अडचणी येत होत्या। लोकांचे सेवक म्हणून जे नगरसेवक तिथे काम करत होते ते तिथे नव्हते, त्याच्यामुळे अनेक ज्या बारीक सारीक गोष्टी होत्या त्या तिथे विलंब लागत होता, त्याला बऱ्याच अडचणी येत होत्या। आणि त्यामुळे जेव्हा निवडणूक जाहीर होते हे समजलं किंवा काल आरक्षण नगराध्यक्ष पदासाठी जाहीर झालं आणि जवळपास 14 वर्षांनंतर पुन्हा एकदा महिला राज हा नगर परिषदेत येणार आहे आणि 4थी नगराध्यक्षा महिला ही त्या ठिकाणी आता बसणार आहे। एकंदरीत बघितलं तर सर्वसाधारण आरक्षण पडलं आहे, त्याच्यामुळे कुठलीही महिला ही त्या पदावर बसू शकते, त्याच्यामुळे निश्चितच संख्या पण जास्त असणार आहे। त्याचबरोबर काल प्रभागनिहाय आरक्षण पण जाहीर झालं। 20 प्रभाग आहेत, 20 नगरसेवक आहेत, 10 प्रभाग आहेत, 20 वॉर्डमधनं हे नगरसेवक निवडून येणार आहे। वॉर्डनिहाय आरक्षण पण काल जाहीर झाल्यानंतर काही जणांचे पत्ते त्यात कट झालेत, पण प्रभाग यावेळी आमचे वाढलेत। जे 8 होते ते आता 10 झालेले आहेत, त्याच्यामुळे वॉर्ड 20 झालेत। त्यामुळे ज्यांचे पत्ते कट झाले असं आपण म्हणतो किंवा ज्यांची संधी हुकली असं म्हणतोय, तर त्यांचे काही वॉर्ड हे इकडे तिकडे झाल्यामुळे कुठेतरी त्यांना एक आशेचं किरण आहे, एक संधी आहे पण त्यांना चालून आलेली आहे, असं चित्र सध्या शहरात आहे। महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं एक चिन्ह आहे, पण त्यात भाजप आणि शिवसेना या दोघांमध्येच तगडी फाईट आहे। 20 नगरसेवकांसाठी दोघांकडे किमान 40 जण हे त्या पदासाठी किंवा नगरसेवकासाठी इच्छुक म्हणण्यापेक्षा त्या पात्रतेचे आहेत। इच्छुकांची संख्या जवळपास दोन्हीकडे 50 ते 60 वर सुद्धा जाऊ शकते, ती नाकारता येत नाही। त्यामुळे हे 2 मोठे पक्ष इथे आहेत। त्याचबरोबर महाविकास आघाडीत बघितलं तर काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, त्यांचीसुद्धा ताकद शहरातली नाकारता येणारी नाही। हे सगळं बघताना शहर विकास आघाडी होण्याची शक्यता सुद्धा तेवढीच आहे, कारण शहरात काही माजी नगरसेवक आहेत, काही जे कुठल्याही राजकीय पक्षांशी संबंधित नाही पण जे सामाजिक कार्यात आहेत, ज्यांना निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, असे काही जण शहर विकास आघाडीकडून सुद्धा लढू शकतात। त्यामुळे हे जे चित्र आहे ते आगामी काळात स्पष्ट होईल, पण सद्यस्थितीत महायुती जर झाली नाही तर थेट लढत ही भाजप आणि शिवसेना या 2 पक्षांमध्ये होणार आहे। कारण भाजपचा नगराध्यक्षच्या रूपानं संजू परब हे पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले होते आणि दीपक केसरकर यांची गेल्या अनेक वर्षांची जी तिकडे सत्ता होती, अनेक वर्ष त्यांच्या विचारांचा नगराध्यक्ष तिकडे बसत होता, त्याला कुठेतरी सुरुंग भाजपनं मागच्या पोटनिवडणुकीत लावला। पण आज तेच संजू परब दीपक केसरकरांसोबत आहेत। शिवसेनेत आज निलेश राणेंसारखी साथ संजू परबांना आहे, स्वतः दीपक केसरकर आहे, त्यामुळे निश्चितपणे ही ताकद शिवसेनेची वाढलेली आहे, हे नाकारून चालणारं नाही। भाजपकडे सुद्धा जे राणेंसोबत त्यावेळीचे जे नगरसेवक होते, जे काँग्रेसमधून निवडून आले होते, नंतर स्वाभिमानमध्ये त्यांनी गट स्थापन केला, आज ते भाजपबरोबर आहेत, तर ते नगरसेवक आजही भाजपमध्ये आहेत, ते शिवसेनेत काही जण गेलेले नाही। पण एकंदरीत मागचं चित्र काही बघता भाजपातले काही जण हे शिवसेनेच्या वाटेवर असल्याचंही दिसतंय, तसे पक्षप्रवेश पण होताना दिसतात, इकडचे तिकडे तिकडचे इकडे असं चित्रही आहे। पण महायुतीत धर्म पाळायचा हे एक वाक्य घेऊन नेते मंडळी ते प्रवेश टाळत आहेत, पण तरी देखील काही प्रवेश जे बूथ स्तरावरचे आहेत किंवा खालच्या ग्रामीण स्तरावरचे आहेत ते होतानाही दिसत आहेत। त्याच्यामुळे निश्चित येत्या काळामध्ये असेही काही प्रवेश जे इच्छुक आहेत किंवा विद्यमान जे नगरसेवक आहेत ते
शिवसेनेतले भाजपात किंवा भाजपातले शिवसेनेत झाले तर ते वावगं ठरणार नाही. पण एकंदरीत शहरात ह्या मागच्या 4 दिवसात नगराध्यक्ष पदासाठी अनेक महिलांची नावं पुढे येताना दिसत आहेत. त्याचबरोबर काल जे आरक्षण जाहीर झालं त्यानंतर काही जणांचे पत्ते जरी कट झाले असले तरी अनेक जणांची नावं प्रामुख्याने पुढे येतात आणि यावेळी नवीन जे उमेदवार आहेत ते प्रामुख्याने यामध्ये पाहायला मिळणार आहेत, जे 25 ते 30 मधले आहेत किंवा 40 ते 50 मधले आहेत. ह्या इच्छुकांची संख्या किंवा त्या उमेदवारी मिळताना ह्यांना जास्त पाहायला मिळेल. वकील, डॉक्टर्स किंवा चांगले जे उच्च विद्याविभूषित प्राध्यापकसुद्धा निवडणुकीच्या ह्या रिंगणात पाहायला मिळतील एवढं मात्र नक्की. महायुती म्हणजे दीपक केसरकरांनी सुद्धा सांगितलं की नगराध्यक्ष हा आपलाच असणार. म्हणजे ज्यावेळी नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालं त्यानंतर लगेचच त्यांनी आपलाच नगराध्यक्ष बसणार, म्हणजे शिवसेनेचा नगराध्यक्ष बसणार असं सांगितलं. 2 दिवसापूर्वी नंतर दुसरी बातमी झळकली की भाजपने सुद्धा यासाठी फिल्डिंग लावलेली आहे आणि नगराध्यक्षपदासाठी अनेक नावं, बडी नावं या निमित्ताने पुढे आल्याचे समोर येतं आहे. काय चित्र होईल? महायुती, महाविकास आघाडी यांचं युती आघाडी होणार न होणार हे अद्याप अस्पष्ट आहे. मात्र सध्याच्या घडीला इच्छुक येथील उमेदवारी किती जण आहेत, म्हणजे महत्त्वाचे चेहरे कोण आहेत आणि कशा पद्धतीचं राजकारण होईल? निश्चित शिवसेनेचा दावा हा स्वतः दीपक केसरकर यांनी केला. गेली अनेक वर्ष त्यांचा नगराध्यक्ष इथे बसतोय हे नाकारून चालणार नाही. स्वतः दीपक केसरकर हे एक असे व्यक्तिमत्व आहे की सावंतवाडीत आतापर्यंत जेवढे नगराध्यक्ष झाले त्यात सर्वाधिक काळ नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आहे. हे सगळं बघत असताना स्वतः संजू परब जे इथले माजी नगराध्यक्ष राहिलेत ते आज त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळे निश्चित त्यांची ताकद ही वाढलेली आहे, ही नाकारून चालणारीच नाही. पण मगाशी मी जसं म्हटलं की काही जे त्यावेळी राणेंसोबतचे जे नगरसेवक होते, जे काँग्रेसमध्ये होते, नंतरच्या काही राजकीय बदलानंतर ह्या काही घटना घडल्या, आज ते काही भाजपात आहेत किंवा ह्या काही दिवसात त्या गोष्टी क्लिअर होतील. पण शिवसेनेकडनं नगराध्यक्षपदासाठी काही चेहरे पुढे येत आहेत. स्वतः मी जसं तुम्हाला म्हटलं की काही नावं ही गुलदस्त्यात आहेत, म्हणजे प्राध्यापक असतील, डॉक्टर असतील किंवा वकील असतील, अशाही काही नावांची चर्चा. कारण सावंतवाडीचा एकंदरीत इतिहास जर बघितला तर जे नगराध्यक्ष आतापर्यंतचे राहिलेत ते एक वेगळ्या विचारांचे, एक समाजात त्यांचे पद असणारे असे काही नगराध्यक्ष इथे राहिलेले आहेत. त्यामुळे त्या तोडीचाच नगराध्यक्ष तिकडे असेल आणि त्या महिला असतील एवढं मात्र निश्चित आहे. आणि त्या दृष्टीने शिवसेनेकडनं काही नावं चर्चेत येतात. त्याच्यामध्ये संजू परब यांच्या पत्नी आहेत, संजना परब त्यांचं नाव आहे. बाळा गावडेंच्या पत्नी ॲडव्होकेट अनिता गावडे आहे, निलिमा गावडे आहेत, त्यांचं नाव आहे. किंवा काही जे विद्यमान नगरसेविका ज्या आहेत किंवा याच्या आधी माजी नगरसेविका म्हणून ज्यांनी काम केलं त्यासुद्धा त्यांची नावं इच्छुकतामध्ये आहेत, चर्चेमध्ये आहेत. त्यामुळे निश्चितपणे ही नावं शिवसेनेत चर्चेत असतानाच भाजपातनं पण काही नावांची चर्चा आहे. माजी उपनगराध्यक्ष आणि ज्यांनी प्रभारी नगराध्यक्ष म्हणून काम केलेला अन्नपूर्णा कोरगावकर आहेत, त्यांचं नाव चर्चेत आहे. पण मागच्या या पोटनिवडणुकीत त्या उभ्या राहिल्यामुळे, बंडखोरी केल्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली होती. त्यांनासुद्धा भाजप पुन्हा संधी देऊ शकतं किंवा भाजपकडनं काही मोठ्या घराण्याशी संबंधित असलेल्या काही महिलांशी किंवा त्यांना इकडे उमेदवारी देण्यासाठी पण काही बडे नेते जिल्ह्यातले म्हणा, राज्यातले म्हणा, हे तयारी दर्शवत आहेत. आणि एक पेज जो आहे, म्हणजे जेव्हा दीपक केसरकर म्हणत आहेत की नगराध्यक्षपद आम्हाला सोडावं, त्यावेळी भाजपकडनं काही अशी नावं पुढे करून केसरकरांसमोर आणि एकंदरीत शिवसेनेसमोर पेज निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न होताना दिसतोय आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. निश्चितपणे अशा काही अनेक महिला आपल्याला पाहायला मिळतात. काँग्रेसच्या ज्या जिल्हाध्यक्ष आहेत साक्षी वंजारी, त्या महाविकास आघाडीतनं इच्छुक आहेत किंवा काँग्रेसमधनं इच्छुक आहेत. समीरा खलील म्हणून आहेत. त्याचबरोबर काही जी उभाटा शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा काही वकील आणि डॉक्टर ही नावं चर्चेत आहेत. भाजपकडनं सुद्धा एक डॉक्टर जे आहेत त्यांच्या नावाला कुठेतरी पसंतीसुद्धा मिळते. ही अशी सध्या चित्र अस्थिरता पूर्णपणे आहे. आजच्या क्षणाला महाविकास आघाडी होणार आहे, महायुती होणार आहे चित्र नाही. पण कदाचित शक्यता शिवसेना आणि भाजप मैत्रीपूर्ण लढतीची आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी एकत्र लढण्याची ही शक्यता तेवढीच आहे. राजन तेली यांनी नुकताच ठाकरे गटाकडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. त्याचा उभाटाला धक्का बसलेला आहे. त्याचा परिणाम उभाटाला किती बसतील आणि शिवसेनेला किती फायदा होऊ शकतो? उभाटाला धक्का बसेल असं म्हणता नाही येणार, कारण ते नुकतेच विधानसभेच्या तोंडावर उभाटामध्ये गेलेले, त्यामुळे त्यांची मतं जी आहेत ती तेवढीच राहतील. पण राजन तेलींना जो मानणारा वर्ग आहे ते त्यांचे जे मतदार आहेत ते निश्चितपणे ते शिवसेनेकडे वळवण्यात यशस्वी होतील, कारण त्यांनी या ठिकाणावरनं निवडणूक लढवली. त्यांचा इकडे अभ्यासही मोठा आहे, त्यांचं कामही आहे. त्यामुळे त्या बळावर ते निश्चितपणे या ठिकाणी आपली ताकद दाखवतील. कारण ज्यावेळी
राणे काँग्रेसमध्ये होते किंवा राणेंचा स्वाभिमान पक्ष होता, त्यावेळी भाजपचा इकडे नगरसेवक निवडून आणण्यामध्ये एकमेव नगरसेवक भाजपचा निवडून आणला, त्यात राजन तेलींचा सगळ्यात मोठा वाटा होता. त्यामुळे हे बघता निश्चितपणे राजन तेलींची ताकदसुद्धा नाकारता येणारी नाही. तो फायदा शिवसेनेला निश्चितपणे इथे होईल. जिल्हाप्रमुख स्वतः संजू परब आहेत किंवा अनेक जे आजी नगरसेवक आहेत किंवा काही नेते जे मंडळी आहेत, त्यात निलेश राणेंचं लक्ष हे सावंतवाडीत असण्याची शक्यता आहे. कारण स्वतः संजू परब जर मैदानात उतरले, कारण ते माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांनी कुठेतरी तयारी दर्शवलेली आहे किंवा त्या पद्धतीने ते कामाला पण लागलेले आहेत. हे बघता निलेश राणेंची साथ ही संजू परबांना असणार आहे. त्यामुळे हे सगळं चित्र अशा पद्धतीनं असेल. त्याचबरोबर बाकीही काही ज्या घडामोडी आहेत त्याही घडताना पाहायला मिळेल. पालकमंत्री नितेश राणेंकडनं महाविकास आघाडीतले जे काही नेते आहेत, जे स्थानिक पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी थेट संपर्क करण्याचं काम पण सुरू आहे. ते भाजपकडे कसे आणता येतील हा एक दृष्टिकोन त्यांच्याकडे आहे. कारण आज सध्या जिल्ह्याचं राजकारण बघितलं तर शिवसेना आणि भाजप हे दोनच मोठे पक्ष जिल्ह्यात सुद्धा दिसतात, जे सावंतवाडीत सुद्धा आहेत. त्यामुळे खरी फाईट जर कोणात असेल तर ही या महायुतीतल्या ह्या दोन पक्षातच आहे. नगर परिषदेप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाही होऊ घातलेल्या आहेत. जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण पडलेले आहे. आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य पदाचे जे आरक्षण आहे ते आता होणार आहे. त्यानंतरच सगळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे मोर्चेबांधणी आहे त्याला वेग येणार आहेत. एकूणच सावंतवाडी तालुक्यामध्ये 9 जिल्हा परिषद आणि 18 पंचायत समिती मतदारसंघ आहेत. या ग्रामीण भागातील हा जे काय विषय आहेत किंवा ग्रामीण भागातील राजकीय परिस्थिती कशी आहे आणि कशा पद्धतीने गेल्या वेळेचं पक्षीय बलाबल होतं आणि आताचे चित्र काय आहे? निश्चितपणे तुम्ही म्हटलं तसं जिल्हा परिषदचं सर्वसाधारण आरक्षण अध्यक्षपदासाठी जाहीर झालं आणि त्यानंतर पंचायत समितीची आरक्षणं जाहीर झाली. सावंतवाडीत महिला राज पंचायत समितीवर पण पाहायला मिळणार आहे आणि अनुसूचित जातीच्या महिलेला तिथे सभापती पदावर बसण्याची संधी मिळणार आहे. जवळपास ती 9वी महिला तिथे सभापती म्हणून ठरेल. हे सगळं बघता पंचायत समिती लेवलला जर बघितलं तर त्या दृष्टीने पक्षीय जे राजकीय नेते आहेत पक्षांचे विविध, त्यांच्या माध्यमातून त्या दृष्टीने शोध मोहीम पण सुरू आहे किंवा कुठला उमेदवार द्यायचा चाचपणी त्यांची सुरू झालेली आहे. मोर्ची बांधणीसुद्धा सुरू आहे आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न आहे. कदाचित तिथे महायुती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण बळाबल जसं शहरात आहे तसंच ग्रामीण भागात पण आहे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये. कारण शिवसेना आणि भाजप यांचीच ताकद ही आमच्या संपूर्ण सावंतवाडी तालुक्यात जास्त दिसते. पण जर हे वेगवेगळे लढले तर निश्चित तो हे दिसेल. त्यात मी तुम्हाला म्हटलं तसं की मधल्या काही काळात म्हणजे जेव्हा भाजपातनं काही लोक जे शिवसेनेत गेले, एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम करणं सुरुवात केली, त्यानंतर ग्रामीण भागातलं पण चित्र तेवढंच बदललं आहे. मी जसं म्हटलं मगाशी तुम्हाला की त्यातला बऱ्यापैकी एक जो वर्ग आहे, जो राणेंना मानणारा वर्ग आहे, जो निलेश राणेंना मानणारा एक वर्ग आहे, तो कुठेतरी शिवसेनेच्या वाटेवर असताना आम्हाला दिसतोय किंवा तिथे जाण्याच्या प्रयत्नात आहे. तशा पद्धतीचं फक्त महायुती आहे एक आपलं त्यांचं एक जे ठरलं आहे की महायुतीमध्ये ह्या गोष्टी होऊ नये, फोडाफोडीचं राजकारण होऊ नये. त्यामुळे कुठेतरी ते पक्षप्रवेश होताना दिसत नाही. नाहीतर खूप मोठ्या प्रमाणात जे राणे समर्थक आहेत किंवा जे निलेश राणेंना मानणारे आहे मुख्यत्वे, ते कुठेतरी शिवसेनेच्या वाटेवर असल्याचं दिसतंय आणि त्याचे काही पक्षप्रवेशसुद्धा होत आहेत. म्हणजे मागे जर आम्ही बघितलं तर सकाळी प्रवेश त्यांनी शिवसेनेमध्ये केला आणि संध्याकाळी पुन्हा ते भाजपात आहेत म्हणून सांगतायत. अशाही काही घटना आम्हाला इथे दिसून आल्या आहेत. अगदी भाजपच्या एका शक्ती केंद्र प्रमुखाने आदल्या दिवशी राजीनामा दिला आणि दुसऱ्या दिवशी त्याने शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ह्या काही गोष्टी बघता ग्रामीण भागात शिवसेना आपला पक्ष वाढवण्यासाठी कुठेतरी प्रयत्न करत आहे. शिवसेनेचं प्राबल्य इथे खूप मोठं होतं. पण उद्धव ठाकरे आणि जेव्हा एकनाथ शिंदेंच्या ह्या 2 शिवसेना झाल्या त्यानंतर निश्चितपणे आमच्या तालुक्यातल्या पण शिवसेनेचा जो मतदार आहे त्याच्यात विभागणी झालेली दिसते आणि त्या दृष्टीने कुठेतरी दीपक केसरकर असतील किंवा संजू परब मुख्यत्वे असतील की ते आपला पक्ष आपली संघटना वाढवण्याच्या प्रयत्नात आहेत. दोघांकडेही सक्षम उमेदवार आहे आणि एकंदरीत जिल्हा परिषदेचं जर बघितलं तर या सावंतवाडीतनं अनेक जिल्हा परिषद सदस्य हे अध्यक्षपदापर्यंत पण पोचलेले आहेत, अध्यक्ष झालेले आहेत. आणि हा इतिहास बघता आता सर्वसाधारण आरक्षण पडल्यामुळं सावंतवाडीला सुद्धा ही संधी मिळू शकते. त्या तोडीचे उमेदवार इथे आहेत आणि मुळात ह्या सगळ्यात जर बघायचं झालं जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत त्यांचं स्वतःचं लक्ष हे सावंतवाडीवर असणार आहे. मग सावंतवाडी शहर असेल, सावंतवाडी पंचायत समिती असेल, सावंतवाडी जिल्हा परिषद असेल, यामध्ये भाजपचे सदस्य कसे जास्ती निवडून येतील यावर त्यांचं लक्ष असणार. निश्चित त्यांची महायुतीची बैठक होईल आणि त्या बैठकीत
त्यांचं ठरेलच की युती करायची आहे की मैत्रीपूर्ण लढायचं आहे. त्यामुळे ह्या गोष्टीवर सगळ्या गोष्टी अवलंबून राहतील. पण आजच्या क्षणाला अनेक उमेदवारांची नावंसुद्धा तिथनं पुढे येत आहेत. काही विद्यमान जे तिथले सदस्य आहेत त्यांना पुन्हा कुठेतरी संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यात आता लक्ष लागून राहिलं आहे ते आरक्षण सोडतीकडे. ज्यावेळी ही आरक्षण सोडत अगदी काही दिवसामध्ये आपल्याला कळेल, ती होताना दिसेल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं ते चित्र स्पष्ट होईल. पण आजच्या क्षणाला दोन्ही पक्षाकडनं त्या उमेदवारांसाठी पूर्णपणे ताकद लावलेली दिसते आणि शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे त्यांचं वजन पण ह्या तालुक्यात आहे, अधिक प्रमाणात आहे. त्या खालोखाल काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं आहे. त्यामुळे ते जर महाविकास आघाडी एकत्र म्हणून जर लढले तर निश्चित त्यांचेही सदस्य इकडे निवडून येण्याची शक्यता अधिक आहे किंवा काही भागात त्यांचं पूर्णपणे वर्चस्व पण आहे. कारण मागचे तुम्ही जसं म्हटलं की 9 जिल्हा परिषद सदस्य आहेत किंवा 18 पंचायत समिती सदस्य आहेत, त्याच्यामध्ये त्यांचे सदस्यसुद्धा निवडून आलेले आहे. पण मागच्या ह्या 5 वर्षात राजकारण एवढ्या पद्धतीनं बदललं आहे किंवा एवढ्या राजकीय गणितं इतकी बदललीत की आजच्या क्षणाला त्यावर नेमकं भाष्य करणं शक्य होणार नाही. नक्कीच आपण बघितलं तर मगाशीच म्हटल्याप्रमाणे की राजन तेली हे उबाटाकडून शिवसेनेत गेले. त्याप्रमाणे अपक्ष जे विधानसभेला उभे राहिलेले विशाल परब हे सुद्धा आता भाजपकडे गेलेले आहेत आणि रवींद्र चव्हाणांनी त्यांचा पक्षप्रवेश केल्याची चर्चा आहे. आणि त्याचा फायदा विशाल परब यांचा पुन्हा म्हणजे नाही म्हणजे 30,000च्या आसपास काहीतरी मतं विशाल परब यांनी अपक्ष राहून घेतलेली होती. कसा फायदा हा भाजपला होईल? निश्चितपणे ते अपक्ष असताना सुद्धा जवळपास 30,000 मतं त्यांनी घेतली, ही नाकारून चालणारी गोष्ट नाही आहे. आणि त्याचमुळे त्यांना पुन्हा एकदा पक्षामध्ये संधी दिलेली आहे किंवा त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. कारण मागच्या वेळी जेव्हा ते सावंतवाडीत आले पुन्हा एकदा ते स्वगृही परतल्यानंतर त्यावेळी त्यांनी एकच गोष्ट म्हटली की पक्षाची जबाबदारी देईल ती मी पूर्ण करणार आहे. आणि त्यामुळे त्यांना कदाचित पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि सावंतवाडी नगर परिषदची काही जबाबदारी दिली जाऊ शकते की तिथनं तुम्ही ते सदस्य आहेत जे भाजपच्या चिन्हावर लढणार आहेत ते निवडून आणायचे. आणि एक मोठी ताकद विशाल परबांच्या रूपाने त्या सदस्यांच्या मागे, त्या उमेदवारांच्या मागे उभी राहू शकते. हे नाकारून तेवढं चालणारं नाही आहे. आणि युवा शक्ती ही त्यांच्याबरोबर दिसते. 30,000 मतदार जो विधानसभेत त्यांच्या पाठीशी राहिला तो नक्कीच येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदांमध्ये त्यांच्यासोबत राहणार आहे किंवा राहू शकतो. कारण आता तर भाजपचं अधिकृत चिन्ह त्यांच्याबरोबर असणार आहे. म्हणून मी जसं म्हटलं की स्वतः जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण त्यांचंच लक्ष यावर असणार आहे. पालकमंत्री नितेश राणेंनी पण पूर्णपणे फिल्डिंग लावलेली आहे. मध्ये त्यांची बैठकसुद्धा इथे झाली आणि त्यावेळी त्यांनी पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला, चाचपणी केली. नितेश राणेंची जर कार्यपद्धती बघितली तर आपण बघतो की ते ज्या इलेक्शनमध्ये लक्ष घालतात तिकडे यश हमखास मिळवून आणताना आपल्याला दिसतात. किंवा आतापर्यंत आपण पाहिलं मागच्या भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या ह्या निवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाण आणि नितेश राणे या दोघांचंच वर्चस्व जास्त होतं. संजू परबांची साथ त्यावेळी त्यांना निश्चितपणे इथे होती. पण त्या दोघांची रणनीती जी काही होती ती यशस्वी इथे ठरताना बघायला मिळाली. हे सगळं बघता निश्चितपणे जर महायुती झाली नाही तर ह्या काही गोष्टी आपल्याला दिसतील. पण जर महायुती झाली तर मात्र ह्या महायुतीचं पारडं हे महाविकास आघाडीच्या तुलनेत बऱ्याच अंशी जड असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यात निवडणुका आल्या की ज्या काही गोष्टी आपण होताना बघतो त्याचाही वापर अतिप्रमाणात होताना दिसेल. आमिषं पण दाखवली जाऊ शकतात लोकांना. त्यात दिवाळी आहे किंवा नवीन वर्ष येतं आहे आणि ह्या निवडणुका त्याच पार्श्वभूमीवर लागणार आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बघता ह्याही काही गोष्टींचा वापर म्हणजे साम, दाम, दंडभेद अशा प्रत्येक गोष्टीचा वापर या निमित्तानं या सगळ्या निवडणुकांमध्ये होताना आपल्याला दिसून येईल. नक्कीच ही झाली राजकीय परिस्थिती. आपण आता शहराच्या विकास कामाकडे सुद्धा वळता होईल. कारण शहरात आता अनेक मुद्दे नुकताच आता रुग्णालयाचा जो विषय आहे न्यायालयाला सुद्धा त्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला आहे. काय नाही इथे रुग्णालयाची आरोग्याची परिस्थिती आहे. इथले रुग्ण आहेत ते गोव्यात पाठवले जातात आणि याच मुद्द्यावर ही सगळी न्यायालयाने सुद्धा याबाबत हस्तक्षेप केला आहे. काय एकंदरीत रुग्णालयाचा आणि कशा कुठे अडलं आहे हे रुग्णालय? निश्चितपणे मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाचं भूमिपूजन करून जेव्हा स्वतः दीपक केसरकर पालकमंत्री होते, विनायक राऊत खासदार होते त्यावेळी भूमिपूजन झालं, निधी आला. पण काही तांत्रिक गोष्टीमुळे, जागेच्या काही गोष्टीमुळे ते गोष्ट पुढे सरकू शकली नाही किंवा ते अद्याप होऊ शकलेलं नाही. पण मुळात जर बघायचं झालं तर जे उपजिल्हा रुग्णालय इथे आहे त्यात काही जी मंजूर पदं आहेत गेल्या अनेक वर्षात म्हणजे हे काही आजच्या 10-15 वर्षातलं नाही, गेल्या अनेक वर्षच ही परिस्थिती सुरू आहे की तिथे जे डॉक्टर आकृतिबंधात जे डॉक्टर मंजूर असतात शासनाकडनं त्यातले अर्धे डॉक्टरसुद्धा तिथे आज हजर नाही आहेत किंवा कामावर येत नाही आहेत. काही जण तर असे म्हणजे गेल्या 10 वर्षात 2 डॉक्टर म्हणजे कुटुंब असं आहे की जे फक्त तिथे बोर्डवर आहेत,
गेली 10 वर्ष ते गैरहजर आहेत, त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही, अशी काही परिस्थिती आहे. आणि जर गोव्याला पाठवणारे इथले रुग्ण बघता, म्हणजे अपघात असेल, कुठलाही अगदी क्षुल्लकसुद्धा काही जर रुग्ण असेल तर तो इथनं गोव्यालाच पाठवला जातो, कारण एक साधारण 1.5 तासावर GMC आपल्याला आहे. आणि मुळात जिल्हा रुग्णालयाची जी परिस्थिती आहे, म्हणजे जेव्हा ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तिकडे झालं, त्याच्यानंतर जिल्हा रुग्णालयाची असलेली नसलेली परिस्थितीसुद्धा आणखीन बिकट झाली आहे. स्वतः निलेश राणेंनी भर विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडलेला आपण पाहिला आहे सगळ्यांनी. त्याच्यामुळे आधी कसं व्हायचं, इथनं निदान जिल्ह्याला तरी काही पेशंट पाठवता यायचे, आज ते जिल्ह्यालाही पाठवता येत नाही. ह्याच्यात बऱ्याच वेळा असं होतं की इथला पेशंट जिल्ह्याला पाठवला जातो, जिल्ह्याला रेफर केल्यानंतर 2 दिवस तिकडे पेशंट थांबून त्याची परिस्थिती अजून गंभीर झाली की जिल्ह्यातनं पण परत तो बांबोळीलाच पाठवला जातो. त्याच्यामुळे विषय काय होतोय शेवटी की बांबोळीवारी ठरलेलीच आहे. आणि त्याच्यामुळे मग सावंतवाडीतल्या काही सामाजिक संस्था आहेत, जवळपास 2014च्या दरम्यान अभिनव फाउंडेशनच्या माध्यमातून ही जनहित याचिका त्यांनी दाखल केली मुंबई उच्च न्यायालयामध्ये. आणि आता जेव्हा कोल्हापूर खंडपीठ आपलं झालं उच्च न्यायालयाचं, त्याच्यानंतर हा खटला तिथे सुरू आहे. कालच त्याची जी तथ्यशोधक समिती आहे त्याच्यामध्ये जे उपसंचालक आहेत किंवा दोन्ही जिल्हा शल्यचिकित्सक आहे कोल्हापूर सिंधुदुर्गचे, आणि तटस्थ म्हणून आमचे ॲडव्होकेट संग्राम देसाई जे महाराष्ट्र बार काउन्सिलचे सदस्य आहेत, ते सगळे इथे आले, त्यांनी पाहणी केली, सगळ्या गोष्टी पाहिल्या. निश्चितपणे हॉस्पिटलचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे, कारण हे हॉस्पिटल शहरात आहे. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं भूमिपूजन होऊन ते काही उभारलं गेलं नाही, पण मल्टीस्पेशालिटी उभारून सुद्धा वेगळी परिस्थिती होणार नाही. कारण आज ज्या काही गोष्टी आहेत, जिल्ह्यातलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, जिल्हा रुग्णालय असेल किंवा उपजिल्हा रुग्णालय असेल, जेवढे डॉक्टर आपल्याला पाहिजेत तेवढे डॉक्टर आपल्या जिल्ह्यात येत नाहीत, तेवढ्या डॉक्टरांची इकडे भरणा होत नाही. किंवा जर शासनानं आदेश काढले, त्यांना इथे पाठवण्याचे निर्देश दिले, तरी ते डॉक्टर इथे हजरसुद्धा होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण मागच्याच एक साधारण 4 महिन्यापूर्वी जेव्हा आपले आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांचं लक्ष वेधल्यानंतर, म्हणजे त्यांचं स्वतः लक्ष हे दीपक केसरकरांनी वेधलं, पालकमंत्री नितेश राणेंनी त्यांच्यासोबत बैठका केल्या. हे सगळं झाल्यानंतर 3 डॉक्टर, म्हणजे एक साधा फिजिशियन आणि ऑर्थो फिजिशियन वगैरे अशा काही जे डॉक्टर्स आहेत त्यांना इकडे पाठवण्यात आलं, पण त्यातला एकही डॉक्टर इथे हजर झाला नाही, तो इकडे जिल्ह्यात आलाही नाही. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. त्याच्यामुळे फक्त नवीन इमारत बांधून किंवा नवीन एखादं मल्टीस्पेशालिटी उभारून त्याचा कितपत फायदा होईल हा एक प्रश्न आहे. आणि त्यामुळे कुठेतरी लोकांचा जो रोष आहे, कारण आज अपघात झाला किंवा हार्ट अटॅक आला किंवा ब्रेन स्ट्रोक आला, अशा अनेक जे काही समस्या आहेत, म्हणजे न्यूरोलॉजिस्ट आपल्या जिल्ह्यात नाही आहे, आपल्याकडे MD फिजिशियन डॉक्टर कॉटेज हॉस्पिटलला नाही आहे. जिल्ह्यात जिथे आपल्याला 7 ते 8 MD फिजिशियनची गरज आहे, तिकडे 1-2 डॉक्टरसुद्धा आपल्याला दिसत नाही. त्यामुळे ही खरी दुःख हे फक्त सावंतवाडीचं नाही, हे जिल्ह्याचंच दुःख झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे लोकांचा रोष आपल्याला नेहमीच पाहायला मिळतो. आणि त्यात जर तुम्ही प्रामुख्याने बघितलं तर तिकडे कुठल्या पक्षाचा माणूस नसतो, सगळीच लोक असतात. कारण ही परिस्थिती प्रत्येकावरच तिथे येते, प्रत्येकालाच त्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. आणि गोव्याकडे आरोग्याची अक्षरशः भीक मागावी लागते. त्यामुळे सगळ्या, म्हणजे अगदी लोकसभेची इलेक्शन आली तरी हॉस्पिटलचाच मुद्दा येतो, विधानसभेची आली हॉस्पिटलचाच येतो, उद्या पंचायत समिती ग्रामपंचायतची जरी आली तरी हॉस्पिटलचा मुद्दा तो फक्त त्यांच्या जाहीरनाम्यात येतो किंवा त्या घोषणांमध्ये येतो, पण त्याच्यावर फुलफिल अशी करणारी ॲक्शन मात्र कुठली होत नाही. दर 5 वर्षांनी दर जी इलेक्शन लागते त्यात मुद्दा म्हणून हा एक वापरला जातो. आरोग्याचा हा मुद्दा आहे, तसाच विजेचा पण तसा तोच मुद्दा गंभीर आहे. भूमिगत वीज वाहिनी हा प्रस्ताव गेली अनेक वर्षांची मागणी ही सावंतवाडी शहरवासियांची आहे. हे भूमिगत वीज वाहिन्यांचा प्रकरण किंवा प्रस्ताव आहे, हे कुठे अडलं आहे? निश्चित माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या काळात दीपक केसरकर यांच्या माध्यमातून जेव्हा पालकमंत्री असताना जिल्ह्यामध्ये, म्हणजे मालवणमध्ये माझ्या मते ते कामही सुरू झालं भूमिगत वीज वाहिन्यांचं. पण सावंतवाडीत काही म्हणजे जी नंतरची दुरुस्ती होती किंवा त्याला मिळणारा जो निधी होता तो कमी होता किंवा त्या काही तांत्रिक गोष्टीमुळे ते भूमिगत वीज वाहिन्यांचा जो प्रकल्प होता, प्रोजेक्ट होता, तो अडला. आणि अद्यापपर्यंत काही भूमिगत वीज वाहिन्या शहरामध्ये झालेल्या नाही. काही अपघातसुद्धा आज एवढे होत आहेत की वीज तारा तुटल्यानंतर काही जण जागच्या जागी कोळसा होऊन मेलेली घटनासुद्धा सावंतवाडी शहरात आहे, तालुक्यात आहे, खूप मोठ्या पद्धतीनं या होताना बघायला मिळतात. आणि स्वतः पालकमंत्री नितेश राणेंनी, ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधलं आहे, निलेश राणेंनीसुद्धा सभागृहात मांडलं आहे, दीपक केसरकरांनीसुद्धा. कारण
कारण ह्या संपूर्ण मतदारसंघात किंवा या तालुक्यात अनेकांचे जीव या निमित्ताने गेलेले पाहायला मिळतात. कुठे वायर तुटून शेतकऱ्यांचा मृत्यू होतोय, कुठे जनावरांचं होतोय. शहरी भागात बघितलं तर मी मगाशी तुम्हाला म्हटलं जसं अक्षरशः कोळसा झालेली उदाहरणं शहरात आहेत. त्यामुळे हे सगळं बघता भूमिगत वीज वाहिनी ही काळाची गरज होती. पण या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा राजकारणामध्ये परिस्थिती बदलली तर आज सगळे राजकारणी महायुती म्हणून एकत्रच आहे. पण काही वर्षांपूर्वी हे एकमेकांचे एवढे विरोधक होते की एखादं चांगलं काम जरी आलं तरी त्याला विरोध व्हायचा. मग जेव्हा नारायण राणेंच्या माध्यमातून एखादा चांगला प्रोजेक्ट यायचा तेव्हा त्याला विरोध व्हायचा, कारण विरोधक त्याला हे करायचे. आणि ज्यावेळी त्यांच्याकडनं यायचा तेव्हा राणे समर्थकांकडनं विरोध व्हायचा. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी ह्या विकासाच्या काही ज्या गोष्टी आहेत त्या झालेल्या नाहीत ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. राजकीय लोकांनी फक्त म्हणण्यापुरतं न ठेवता विकासासाठी आम्ही एक आहोत, एका व्यासपीठावर आहोत हे फक्त न म्हणता ते खऱ्या अर्थानं जर एकत्र आले आणि इथला रोजगार असेल किंवा तुम्ही विद्युत वाहिनीचा मुद्दा म्हटला तो असेल किंवा आरोग्याचा असेल, हे सगळेच जे विषय आहेत हे अगदी ग्रामपंचायतच्या इलेक्शनपासून लोकसभेच्या इलेक्शनपर्यंत मुद्दे हेच आहेत. याच्यात बदल झालेला नाही. रस्ता, पाणी, वीज, आरोग्य आणि रोजगार आणि दळणवळणासाठी काही बस स्टँड असेल किंवा रेल्वे असेल, हे जे मुद्दे आहेत यात बदल झालेला कुठे दिसत नाही आहे. यात कुठे वेगळं त्या जाहीरनाम्यामध्ये दिसत नाही. मागच्या जर तुम्ही एक 25 वर्षातले जाहीरनामे बघितले तर हेच मुद्दे तुम्हाला पुन्हा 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 त्या जाहीरनाम्यामध्ये दिसणार आहे. तीच आश्वासनं दिसणार आहे. परिस्थिती थोडीफार बदलली आहे, पण ज्या पद्धतीनं ती परिस्थिती बदलणं अपेक्षित आहे किंवा आपण ज्या पद्धतीनं आपला जिल्हा बाकीच्या गोष्टीत पुढे जातो आहे, आपला तालुका, आपलं शहर ज्या दृष्टीने पुढे जात आहे त्या दृष्टीने जर बघितलं तर या विकासाच्या बाबतीत किंवा रोजगार, आरोग्य आणि मुळात भौतिक ज्या सुविधा आहेत म्हणजे त्याच्यामध्ये वीज आहे किंवा आपले रस्ते आहेत, पाणी आहेत, यात कुठेतरी आपण तिथेच अडकत राहतोय. आरोग्य, वीज यासह अन्य प्रश्न हे गेली अनेक वर्ष जैसे ते आहेत. कारण राजकीय जे पदाधिकारी आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांच्या कोलांटुड्या आपण दरवेळी विधानसभा असेल किंवा प्रत्येक निवडणुकीला बघत असतो, इकडून तिकडे उड्या मारत असतात. मात्र सावंतवाडी तालुक्याचे जे प्रश्न आहेत ते मात्र अजूनही जैसे ते आहेत. गेली अनेक वर्षाचे जे प्रश्न आहेत तेच प्रत्येक पक्षाच्या जाहीरनाम्यात आलेले आहेत. सत्ताधारी, विरोधक हे प्रत्येक निवडणुकीला बदलत असतात. तसे सावंतवाडीचे प्रश्न मात्र अद्यापही सावंतवाडीच्या प्रश्नांना वाचा फुटलेली नाही किंवा त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. त्यामुळे निवडणुका येतात जातात, मात्र सावंतवाडीच्या नागरिकांच्या माथी जे जाहीरनाम्याचे जे प्रलंबित जुने प्रश्न आहेत तेच प्रश्न अजूनही तसेच आहेत. त्यामुळे यावर्षीच्या पण आराखड्यात कदाचित जाहीरनाम्यात हेच प्रश्न पुन्हा येतील. मात्र पुढच्या वर्षी तरी हे प्रश्न राहू नये एवढीच मात्र या निमित्ताने अपेक्षा. कॅमेरामन साहिल दहीबावकरसह कृष्णा डोलम, सावंतवाडी.